ब्रेक नंतर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत। असंसदीय शब्दांच्या नव्या यादीवरून देशात गदारोळ झालाय। असंसदीय शब्दांच्या नव्या यादीवरून देशात गदारोळ पाहायला मिळतोय। तानाशाह, जुमलाजीवी, नौटंकी असंसदीय शब्द ठरले। लोकसभा सचिवालयाने काही हिंदी आणि इंग्रजी शब्दांवर बंदी घातली। तानाशाह, जुमलाजीवी, जयचंद, अंटशंट, करप्ट, नौटंकी, ढिंडोरा, पिटना, निकम्मा असे बोली भाषेत वापरले जाणारे शब्द आता संसदेत वापरता येणार नाहीत। समजा कुणी वापरले तरी ते कामकाजातून हटवले जातील अशी तरतूदही करण्यात आली आहे। संसदेचं पावसाळी अधिवेशन 18 जुलैपासून सुरू होत आहे। हे अधिवेशन 12 ऑगस्टपर्यंत सुरू राहण्याची शक्यता आहे। तत्पूर्वी लोकसभा सचिवालयाने हिंदी आणि इंग्रजीमध्ये वापरल्या जाणाऱ्या काही शब्दांची यादी प्रसिद्ध केली आहे, ज्यांच्या वापरावर आता मर्यादा येणार आहे। संसदेमध्ये यापुढे काहीच करता येणार नाही, बोलता येणार नाही, हालचाल करता येणार नाही। हात पाय बांधून तोंडावर चिकटपट्ट्या लावून आम्हाला जावं लागेल। या देशामध्ये आणीबाणीपेक्षाही भयंकर परिस्थिती आहे। आजच मी असं जे काही निर्णय नव्याने त्यांनी केले त्याच्यामध्ये आणीबाणीत ज्यांनी सहभाग घेतला, तुरुंगवास भोगला, त्यांना पेन्शन देण्याच्या संदर्भातल्या निर्णयाला जी स्थगिती होती ती त्यांनी उठवली आहे। मग ती कशाकरता उठवली? ही नवीन आणीबाणी आहे।